गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. सावट. स्वाती नवीनच लग्न झालेली गृहिणी आपल्या नवीन संसारात मग्न होती. सासू सासरे नसल्याने घरात ती एकटीच राहायची. तिचा नवरा चांगल्या नोकरीवर होता. पैशांचीही कमी नव्हती. स्वातीचे पती अतुल यांचंही तिच्यावर खूप प्रेम होतं. असे दिवसामागून दिवस जात होते. सर्व काही मजेत चालू होतं. पण एके दिवशी अचानक अतुल कामावरून लवकर घरी आले. त्यांनी घराची बेल वाजवली. व्हॉट अ प्लेझंट सरप्राईज. लुक ॲट यू. काय सुंदर दिसतेस. वेल, आज काय स्पेशल आहे. स्वाती नवीन कोरी साडी घालून नटून थटून केसात गजरा म्हणून नव्या नवरीप्रमाणे दरवाजात उभी होती. अतुल यांनी आपली बॅग खाली टाकली आणि स्वातीला प्रेमाने जवळ घेतले. काय मॅडम, आज कुठे जायचंय का आपण, की काही वेगळाच मूड आहे. अतुलने खोडकर अंदाजात विचारलं. अतुलने स्वातीच्या डोळ्यात पाहिलं. तिनेही अतुलच्या नजरेला नजर भिडवली आणि काही न बोलता स्तब्ध उभी राहिली. मग नजर फिरवून बोलली, हो, मला जायचं आहे. कुठे जायचंय तुला स्वाती. काही न बोलता ती थोड्या वेळाने उत्तरली, स्मशानात. हे ऐकून अतुल जरा बिचकलाच. काय, स्मशानात? वेडबीड लागले का तुला. आर यू किडिंग मी. 6 वाजलेत आणि तुला जायचंय कुठे, तर स्मशानात. हा हा, एक काम कर, आपण रात्री 12 वाजता जाऊ, ओके. स्वातीने अतुलकडे एकटक पाहिले. ठीक आहे असं बोलत ती आत किचनमध्ये निघून गेली. अतुलला तिचं वागणं विचित्रच वाटलं. पण ही काही गंमत करते याच आविर्भावात तोही हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन विसावला. स्वाती, मला चहा देतेस का. मी फ्रेश होतो जरा. खूप वेळ झाला तरीही काहीच उत्तर आलं नाही. अतुलला काहीच कळत नव्हतं. स्वाती, स्वाती, ऐकलंस का. कुठे आहेस तू. अतुल किचनचा वेध घेत आतमध्ये आला. पाहतो तर स्वाती बेशुद्ध होऊन पडली होती. अतुलने लागलीच पाणी आणून तिच्या तोंडावर शिंपडलं. तशी ती भानावर आली. अहो, तुम्ही कधी आलात. मी इथे कशी. मी ही साडी कधी नेसली. काय झाले मला. रिलॅक्स, काही नाही. तू जरा आराम कर. मला वाटतं तुला जरा विश्रांतीची गरज आहे. बाकी नंतर बोलू. अतुलने तिला उठवले आणि बेडरूममध्ये घेऊन आला. स्वातीला बेडवर झोपवून तिच्या कपाळावर हात फिरवत तिला धीर देत म्हणाला, हे घे, पाणी पी. अहो पण बिण काही नाही. याबद्दल आपण नंतर बोलू. तू सध्या झोप. असेच काही तास लोटले. काही तासांनी स्वातीला जाग आली. अतुल तिच्या बाजूला होता. अतुलने तिला उठवले. कसं वाटतंय आता. मी तुझ्यासाठी चहा बनवतो. अहो थांबा. चहा, आणि आत्ता. रात्रीचे 8:30 वाजलेत. तुम्ही थांबा, मी काही बनवते. आपण जेवून घेऊ. नको, आज आपण बाहेरून मागवू. पण तू आराम कर, ठीक आहे. रात्रीचे 9:30 वाजले. जेवणं उरकली. आता दोघं झोपायला जात होते. दोघे बेडवर होते. तुला खरंच माहीत नाही तू अशी तयार होऊन का बसलीस. नाही हो, मलाच कळत नाही की ही साडी मी कधी नेसली. मला का आठवत नाही. ठीक आहे, जास्त जोर नको देऊस. आपण डॉक्टरांकडे कन्सल्ट करू, मग कळेल की असं का झालं. अतुलने स्वातीची समजूत काढली. लाईट बंद झाली. दोघं बेडवर झोपले होते. अतुलने स्वातीला आपल्या कुशीत घेतलं होतं. दोघं निवांत झोपले होते. काही वेळ गेला. अचानक काही वस्तू पडल्याचा आवाज आला. अतुलला जाग आली. त्याने झोपेतच बाजूला असलेला लॅम्प पेटवला. मागे वळून स्वातीकडे पाहिलं. स्वाती. जोरात ओरडत तो मागे सरकला. स्वाती झोपली नव्हती. ती उघड्या डोळ्यांनी एकटकच अतुलकडे पाहत होती. अतुल तिला पाहून घाबरला. हा प्रकार नक्की काय आहे ते त्याला समजेना आणि काय करावे त्याला काहीच सुचत नव्हतं. स्वाती, स्वाती, थांब थांब जरा, असं करत अतुल तिच्या मागे येऊ लागला. घराच्या दरवाजापाशी येताच स्वातीने मागे वळून पाहिले आणि ती गुरगुरली. तिचे डोळेही भयानक प्रकारे धाक दाखवत होते. अतुल जागीच खेळला गेला. ती बंगल्याचा गेट उघडून घराबाहेर पडली. रात्रीचे 3-3:30 वाजले असतील. कुत्रे भुंकत होते. सामसूम रस्ता होता. अंधारी भयाण रात्र होती आणि स्वाती एकटी चालत होती. अतुलही मागून लपून तिच्या मागावर होता.
हा प्रकार नक्की काय आहे आणि आपली बायको रात्रीची कुठे जाते याचा तो मागोवा घेत होता. खूप दूरवर चालत गेल्यावर ती मध्येच थांबली. एवढ्या रात्री मंद दिव्यांच्या प्रकाशात तिचे रूप भयानक वाटत होते. इतक्यात अचानकच, जाने मन किधर, आपण भी चलेगा तेरे साथ, तुझको जन्नत दिखाता है, चल. एक मद्यपी स्वातीचा रस्ता अडवू लागला. स्वाती रस्त्यात थांबली होती. तिने त्या दारुड्याकडे पाहिलं. स्वातीने तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. तिचे पांढरे डोळे पाहून तो दारुडा घाबरला. बचाव, बचाव. दारुडा मागे सरकला. एवढ्या स्वातीने त्याचा गळा पकडला आणि एका क्षणात त्याला अंतरिक्ष दाखवले. त्याला तिने एका हातात गळ्याला धरून हवेत अधांतरी धरला. अतुल लांबून हे पाहत होता. तो तर भीतीने पांढराच पडला. स्वातीच्या अंगात एवढी ताकद कुठून आली? आणि बघता बघता तिने त्या दारुड्याला फेकून दिले. दारुड्याची नशाच उतरली आणि तो भूत ओरडत वाट मिळेल तिथे पळत सुटला. स्वातीला अडवायचं की नाही हा विचार आता अतुलला पडला. स्वाती चालत राहिली आणि अचानक तिचं ते ठिकाण आल्यावर ती जागीच थांबली. ते होतं स्मशान. स्मशानाची हद्द चालू होताच अतुलच्या काळजाची धडधड वाढू लागली. स्वातीच्या अंगात हे काय संचारलंय की हिला झपाटलंय याचा विचार तो करू लागला. स्वाती चालत चालत एका झाडाखाली आली. झाडासमोर तोंड करून मान खाली घालून केस मोकळे सोडून गुडघ्यांवर बसली. हात जमिनीवर टेकवले आणि जोरजोरात रडू लागली. अतुल या प्रकाराने पुरताच घाबरला होता. ही भूताटकी आहे की अजून काही याचा तो विचार करत होता. स्वाती समोर जावं की नाही याची त्याला भीती वाटत होती. स्वातीने ज्या प्रकारे आपल्या शक्तीचं प्रदर्शन केलं ते पाहून तर अतुलचा धीरच होत नव्हता. पण काहीतरी केलंच पाहिजे या विचारात त्याने हिम्मत करून स्वातीला हाक मारली. स्वाती, स्वाती, मी आलोय. मी तुझा नवरा अतुल. भानावर ये. अतुलने आपली हिम्मत दाखवली. अतुल प्रत्येक हाकेबरोबर हिमतीने स्वातीच्या जवळ जात होता. पाठमोरी बसलेली स्वाती मान खाली घालून त्या काळोखात हुंदके देत रडत होती. वातावरणात एकच भयान आवाज घुमत होता. अतुल हळूहळू करत स्वातीच्या जवळ येत होता. अचानकच झाडामागून स्वातीचं प्रतिरूप बाहेर आलं. एकाच वेळी 2 रूप पाहिल्यावर अतुल पुरता घाबरला आणि क्षणाचाही विलंब न करता जीव मुठीत घेऊन ओरडत त्या स्मशानातून बाहेर पडला. धावत धावत त्याने घर गाठले. घरी पोहोचताच बघतो तर काय, घराचा दरवाजा उघडाच होता. अतुलने दरवाजा आत ढकलला. पाहतो तर काय, आज स्वाती उभी होती. अतुल हा धक्का सहन करू शकला नाही. स्वातीला पाहून तो बेशुद्ध झाला आणि दरवाजात पडला. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.